हाय फ्रेंड्स, मी विजया। माझ्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। चॅनलला फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हापर्यंत येत राहतील। आज मी घेऊन आले अशीच एक उपवास स्पेशल रेसिपी, जी आहे साबुदाणा थालीपीठ। आज आपण साबुदाणा थालीपीठ कसे आणि सोप्या पद्धतीने कशाप्रकारे बनवायचं ते बघणार आहोत। खूपच कमी वेळेत हे थालीपीठ बनवून तयार होतात। चला तर बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी इथे मी 2 वाटी भिजत घातलेला साबुदाणा घेतलेला आहे, 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, यातल्या काही फिक्या आहेत आणि काही तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। तूप, तुम्ही बटर तेल वापरू शकता। चवीनुसार मीठ, जिरा हे ऑप्शनल आहे। लिंबाचा रस आणि आवश्यकतेनुसार पाणी। इथे एका भांड्यामध्ये आपण हा साबुदाणा ओतून घेणार आहोत। हा साबुदाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, त्यामुळे हा एकदम असा फुललेला आहे। साबुदाणा भिजत घालताना प्रॉपर प्रमाणात पाणी घालणे खूप गरजेचं आहे। पाण्याचे प्रमाण जास्त झाल्यास साबुदाणा एकदम चिकट असा बनतो। आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते उकडलेला आणि साल काढून घेतलेला बटाटा, तो मी खिसून ॲड करते। तुम्ही हाताने मॅश करून घेऊ शकता तो। इथे मी बटाटा वापरलेला आहे। बटाट्याच्या ऐवजी तुम्ही रताळे वापरू शकता, तेही तुम्ही उकडून घेऊन वरची साल काढून ग्रेट करून घ्यायचे। ॲड करूयात जिरा। जिरा टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला जिरा खात नसाल तर जिरा तुम्ही स्किप करू शकता। लिंबाचा रस, लिंबाच्या रसाने एक वेगळीच अशी आंबटसर चव येते त्याला। शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात। चवीनुसार मीठ ॲड करून झालेलं आहे। आता आपण ॲड करूयात हिरवी मिरची चा ठेचा। ह्या मी ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत। नंतर हे मिश्रण आपल्याला नीट हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यापासून एक डो बनवून घ्यायचं आहे, ज्याच्यापासून आपल्याला ह्याचे थालीपीठ इझिली बनवता येतील। जर तुम्हाला ह्या साबुदाण्याचे पीठ खूपच ड्राय असं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून हे पीठ नीट मळून घेऊ शकता। हे पीठ खूप ड्राय झालं असेल तर थालीपीठ पलटताना मोडू शकतं, त्यामुळे इथे थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल। डो बनवून तयार झालेला आहे। इथे थोडंसं हाताला तूप लावून घेते आणि हा डो नीट मळून घेणार आहोत, जेणेकरून थालीपीठ बनवताना ते इझिली बनतील। ऑलमोस्ट डो बनून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने। आता हाताला थोडंसं तूप लावून घेते आणि या डोपासून थोडा पोर्शन काढून घेते आणि त्याच्यापासून एक गोळा बनवून घेते। जसं आपण चपाती बनवण्याच्या आधी गोळा बनवून घेतो त्या पद्धतीने। आणि हा हातावरती मी प्रेस करून घेते। इथे पेपरला मी थोडंसं ऑइल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून मी हाताने प्रेस करून त्याच्यापासून एक गोलाकार थालीपीठ थापून घेते। तुम्हाला हव्या तेवढ्या आकाराचे थालीपीठ तुम्ही बनवून घेऊ शकता। अशा पद्धतीने थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे। इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती मी तूप ॲड केलं आहे, स्प्रेड करून घेतलं आहे। आता आपण हे थालीपीठ त्याच्यावरती टाकणार आहोत। हे मी थालीपीठ पेपरसहित टाकलेलं आहे आणि पेपरवरून काढून घेतलेलं आहे, काळजीपूर्वक काढायचं आहे, पोळू शकतं। वरून मी थोडंसं तूप स्प्रेड करून घेते। ब्रशच्या सहाय्याने केलात तर इझिली आणि सगळ्या पोर्शनमध्ये तूप लागेल। आता हे वरून थोडं थोडं प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून थालीपीठ नीट भाजला जाईल। आता बघूयात, झालंच असेल, ऑलमोस्ट एक बाजू भाजून झाली असेल। चला तर हे थालीपीठ आपण पलटून घेऊया त्याची दुसरी बाजू।
ही भाजून घेऊयात। हे तालीपीठ पलटल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला अशा पद्धतीने कलर आलेला आहे, त्याच्यावरती छोटे छोटे डॉट्स आलेले आहेत। दोन्ही साईडनी तूप किंवा बटर टाकून तुम्हाला ते थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची टेस्ट अफलातून येईल, मस्त अशी टेस्ट येईल। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडनी हे थालीपीठ भाजून झालेलं आहे। मी बऱ्याच रेसिपीमध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करते, तुम्ही त्याऐवजी बटर किंवा तेलाचा वापरही करू शकता। असं काही नाही आहे की ते तूपच वापरलं पाहिजे। थालीपीठ बनवून तयार आहे, चला तर डिशमध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पातळ असे थालीपीठ बनवून तयार आहेत। लिंबू वगैरे घातल्यामुळे त्याचा आंबटसरपणा खूपच मस्त आलेला आहे। हे तुम्ही दही, पुदिना चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता। हे थालीपीठ खूपच मस्त लागतात, त्यासोबत ही भाजलेली म्हणा किंवा तळलेली मिरची एकदम झक्कास लागते। जर तुम्ही कोथिंबीरही वापरत असाल उपवासाला, तर कोथिंबीरही ॲड केली तरी चालेल। साबुदाणा थालीपीठसाठीचा जे डो बनवतो किंवा जे पीठ बनवतो ते सेम पीठ साबुदाणा वडासारखेच आहे, पण दोघांची टेस्ट मात्र खूप वेगळी आहे। हे तुम्ही थालीपीठचे पीठ आरामात 2 दिवसाकरता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। आणि जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची तुम्ही यातून स्किप करू शकता। तर फ्रेंड्स, आवडली की नाही रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंटद्वारे सांगायला विसरू नका। आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हापर्यंत येत राहतील। आणि रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्याची लिस्ट इथे मी व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही बघू शकता। आज वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। नंतर भेटूया, तोपर्यंत बाय बाय।